सो आज 18 सप्टेंबर संडे आणि व्हेरी एक्सायटेड बिकॉज आज आपला नवीन टी व्ही येणार आहे. सकाळी 7:30 वाजता उठलो आणि जस्ट जरा सायकल चालवायला निघालो. सगळीकडे या बिल्डिंगमध्ये माकडं आहेत. तर भेटूया टी व्ही आल्यावर भेटूया. चला. भाई ऐसा रखेगा तो स्क्रैच नहीं आएगा नीचे से. बघ जरा आधी बरोबर आहे की नाही. यूट्यूब वाचा का नाही काही यूट्यूब पण येतं.
मग राहू दे ना एवढं बाहेर, काय त्रास आहे तुला? आतमध्ये जागा पडली जाय फुकट साठी. काय झालं? काय होतं? नाही बसत? नाही नाही जात. हा इथे आडलं ना. हम्म. एवढी बाहेर आला टीव्ही. आतमध्ये रिकामच राहत आहे. आतमध्ये सगळे रिकामी राहतात. राहू दे ना रिकामी, काय त्रास आहे? बच्चे थोडी लहान मुलं आहेत ना घरात. नाही नाही मग ठीक आहे राहू दे, काय त्रास आहे? हा. ये वॉल्यूम है, हाँ ये वॉइस असिस्टेंट है, हाँ ये होम है, होम में टेलीफोन तो ये स्क्रीन पे है. ये सोर्स से आप जाएंगे तो कागद ये वीडियो में जिसमें भी आपका लगा हुआ हाँ सेटअप बॉक्स पे जाएंगे, सोर्स का होता है, हाँ सेटअप बॉक्स आ गया, होम से आप दे रहे हैं, होम पे चले गए. अच्छा. अब यहाँ से जाने के बाद में ये सेटिंग नाही आपल्या रूम छोटे नाही आणि त्याच्यासाठी स्पीकर आहे मोठा, 40 वॉटचा आहे स्पीकर. नाही नाही टी व्हीचा स्पीकर आहे खूप मोठा आहे, 40 वॉटचा आहे. नॉर्मल टीव्हीमध्ये 20चा असतो ना. कागदपत्र काढले पाहिजे. हां ते फेकून नको देऊ, जरा ठेव. कशाला थ्री डॉट का हाँ, रिमूवर HD अच्छा क्वालिटी. ठीक है ठीक है. वो इंडेक्स का कौन सा बटन है? कौन सा इंडेक्स है? नहीं बैक बैक दबाने का चालू रहेगा तो बाद में ये आएगा, तो इससे नेविगेट करके यहाँ पे नहीं जाना. ये हाँ इससे लेफ्ट का. हाँ अभी ऊपर किया. अपडेट का फिर ये right. अच्छा तो अभी यहाँ पे सब ऑप्शन फिर है. ये HD क्वालिटी पे जाएंगे तो इसका resolution. अच्छा ठीक है ठीक ओके. और थोड़ा सेटिंग दिखा तो एक बार क्या क्या है. ये मेनू बटन में सेटिंग होता है. पिक्चर सेटिंग, साउंड सेटिंग, सोर्स का, पिक्चर के लिए आपको करना होता है, कैमरा डिजाइन, ठीक है.